आहेस तू? एक्झामला चाललंय. आज कुठला बेल्टची एक्झाम आहे तुझी? ऑरेंज बेल्ट. वाव. आर यू रेडी नाउ? ओके. तर सान्वीचा आता ऑरेंज बेल्टची आज एक्झाम आहे. मागच्या वेळेस तिचा येल्लो बेल्टचा व्हिडिओ आपण टाकलेला होता. आता आज ऑरेंज बेल्टची एक्झाम आहे तिची. अशी काय तर रोज ब्लॅक बेल्टची, आता काय सगळ्या बेल्टची टाकत झाला. हो, तू जसं जसं सगळे बेल्ट एक एक मिळवशील ना, प्रत्येकाचा व्हिडिओ मी टाकणार आहे. चला तर मग आता आम्ही चाललोय आता सान्वीचं ज्या स्कूलमध्ये आहे एक्झाम तिथं चाललोय. चला तर मग भेटू आता एक्झामच्या ठिकाणी. ऑल द बेस्ट सान्वी. गेल्या रविवारी सान्वीची ऑरेंज बेल्टची एक्झाम झाली. तर ती शोटोकॉन प्रकारचे जे कराटे असतात ते ती सध्या शिकत आहे. आणि 5 महिन्यांपूर्वी जवळजवळ तेव्हा तिला येल्लो बेल्ट मिळाला होता. तेव्हा येल्लो बेल्टची एक्झाम झाली होती. तो देखील व्हिडिओ मी तेव्हा अपलोड केला होता की एक्झाम कशा प्रकारे घेतली जाते. त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स असतात. कथा म्हणून ते एक प्रकार असतो. ते त्यांनी जर परफेक्टली करून दाखवलं तिथे आणि त्यांची स्ट्रेंथ बघितली जाते, किती त्यांनी लक्षात ठेवलेले आहेत त्या सगळ्या स्टेप्स आणि टेक्निक्स, त्या हिशोबाने त्यांना ग्रेडिंग दिलं जातं. तर सान्वीला यावेळेला ऑरेंज बेल्ट तर मिळालाच आणि परत वरती A ग्रेडमध्ये ती पास झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही खरंच खूप खुश झालो. व्हिडिओच्या सर्वात शेवटी मी ते सर्टिफिकेटचा फोटो याच्यामध्ये लावत आहे बघा. तर ऑरेंज बेल्ट मिळाला याचा पण आनंद होता आणि A ग्रेड मिळाला याचा पण आनंद होता. आणि जसजसं आता ती बेल्ट मिळवत चालली आहे तसं तिला याच्यामध्ये इंटरेस्ट पण निर्माण झालेला आहे. सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन लावलं तेव्हा प्रचंड एक्सरसाइजमुळे जरा मुलांना थोडंसं कंटाळवाणं होऊ शकतो हा कराटे हा प्रकार. पण जसं जसं त्यांना ह्या एक्झाममध्ये ते लोक पास होत जातात किंवा त्यांना सवय होऊन जाते त्यांच्या बॉडीला, त्याप्रमाणे त्यांचा इंटरेस्ट वाढत जातो. तर सान्वीचं पण तसंच झालं बघा. जेव्हा नवीन नवीन ती जात होती तेव्हा थोडंसं तिला कधी कधी कंटाळा देखील यायचा. पण आता मात्र तिला एवढा इंटरेस्ट वाढलेला आहे, व्यवस्थित जाते, खूप इम्प्रूव्हमेंट आहे. आणि आता जसजसे तिला बेल्ट मिळत आहे तसं तसं तिला खूप म्हणजे पुढं मी कधी एकदा शिकते आणि ब्लॅक बेल्टपर्यंत कधी मी पोहोचते असं तिला झालं. तर आजकाल प्रत्येकच मुलाला आणि मुलीला दोघांनाही कराटे शिकण्याची किंवा सेल्फ डिफेन्स, कुठल्याही प्रकारचा सेल्फ डिफेन्स असो, ते शिकण्याची खरंच खूप गरज आहे. कारण छोट्या छोट्या गोष्टींवरनं म्हणजे रस्त्यावरनं चालताना देखील काही भांडणं झाली आहेत आणि डायरेक्टली मर्डर, खून अशा गोष्टी होत आहेत मुलांच्या बाबतीमध्ये आणि मुलींच्या बाबतीतही. त्याच्यामुळे सेल्फ डिफेन्स हा दोघांनाही खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला शक्य होईल तेवढं मुलांना हे देण्याचा प्रयत्न करायला हवा. ॲक्च्युली आता शाळेचं रुटीन आणि तिची दुपारची झोप, होमवर्क आणि त्याच्यानंतर हा क्लास हे खूप म्हणजे ओव्हर होता कामा नये याची मी खूप काळजी घेते. आणि मुलांना बिझी ठेवावं पण अतिशय पण बिझी नाही की जेणेकरून त्यांना स्वतःला देखील वेळ मिळत नाही. काही काही मुलांना की खूपच कंटिन्यू नॉनस्टॉप बिझी असतात काही मुलं. तर सान्वीचं थोडंसं मी टाईम मॅनेजमेंट असं केलेलं आहे की ज्याच्यामध्ये थोडंसं तिला आराम देखील मिळेल, थोडं तिला खेळायला देखील वेळ मिळेल, TV पाहायलाही वेळ मिळेल, माझ्याशी देखील गप्पा वगैरे मारायला वेळ मिळेल. तर एकदम दिवसभराचं रुटीन पॅक न करता मी अशा प्रकारे तिचं रुटीन डिवाईड केलेलं आहे. तर फायनली मी तुमच्या सर्वांतर्फे सान्वीला कॉंग्रॅच्युलेट करते. अशाच प्रकारे तिने याच्या पुढची ही बेल्ट कॉन्फिडेंटली मिळवावे अशीच मी प्रार्थना करते, अशीच तिला मी शुभेच्छा देते. आणि दुसरी गोष्ट अशी की सान्वीमध्ये जो काही आज बदल झालेला आहे, पहिली ती खूप शाय होती, अशी थोडीशी लाजरीबुजरी होती. आता ती ज्या पद्धतीने जी कॉन्फिडंट झालेली आहे त्या सर्वांचं श्रेय मी सरांना देते. तिच्या शुभम सरांनी खरंच तिच्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट घडवून आणलेली आहे आत्तापर्यंत. आणि आत्ताच्या
ऑरेंज बेल्टमध्ये खरंच तिने खूप छान परफॉर्म केलेला आहे. तर एक्झाम दुसऱ्या एका शाळेमध्ये झाली होती आणि बेल्ट आणि सर्टिफिकेट एक 2-3 दिवसानंतर त्यांना त्यांच्या क्लासमध्ये वाटले गेले. तर अशा प्रकारे सान्वीला फायनली ऑरेंज बेल्ट मिळालेला आहे. आम्ही सगळेजण खूप खुश आहे. तर आय होप सो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ खूप आवडलेला असणार आहे. इथून पुढेही तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.